त्यांनी पण डिस्कस नाही केलं की कंट्रोल काय येणार आहे का. हाय एव्हरीवन, नवीन व्हिडिओ तुमचं मनापासून एकदा स्वागत आहे. आजपासून आम्ही सुरुवात केली आहे दिवाळीच्या कामांना, घरातील साफसफाई, लाइटिंग. पण त्याआधी आता आम्ही थोडं बाहेर चाललो आहोत, थोडीशी खरेदी करायची किंवा पाहायचं त्या गोष्टी भेटतात की नाही घरात लागणाऱ्या. तर त्यासाठी आधी बाहेर चाललो आणि त्यानंतर पुन्हा घरात येऊन घरातील साफसफाई आणि लाइटिंग करायची. तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. काय ग झालं, डोक्याला लागलं तुझ्या? आता मी आलो आहोत आयक्यामध्ये थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. हो ना, आणि मग ते तुम्ही दोघी मिळून खराब करणार हो की नाही, पहिल्या सोफ्यासारखं. आयक्यामध्ये आलात की अशा प्रकारे डिझाईन केलेलं असतं, संपूर्ण रूम्सचं डिझाईन केलेलं असतं. त्यानुसार तुम्ही गोष्टी सिलेक्ट करू शकता. आम्हाला कबड घ्यायचं आहे शर्वरी आणि श्रीमईसाठी, तर ते पाहण्यासाठी आलो आहोत. पाहणार आधी, चांगला भेटला तर मग घेणार. कसं किचन पाहिजे नेक्स्ट? फ्रीज. हे काय? अरे वा, तू फिरवलं की बंद होते. कितीचे? 15 युरोचे. वेड्यासारखं नाही करायचं श्रीमई. चला, खाली ठेवलाय का फ्रीज इथे? व डिश वॉशर आणि फ्रीज. येथे फ्लॉवर शॉपचं डिझाईन तयार करून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही घेऊन बनवू शकता तुमचं फ्लॉवर शॉप. आणि इथे अशा प्रकारे कम्प्युटर ठेवलेले असतात. तुम्हाला कुठली गोष्ट सिलेक्ट करायची आहे ती सिलेक्ट करून अशा वेगवेगळ्या चेंजेस करायचे असतील तर करू शकता. वेळ झालेली आहे लंचची. बनवलेला आहे भेंडी भरलेली मिरची, वरण आणि चपाती. आयक्यामधून आलोत आम्ही आणि आता येऊन जेवण केलेलं आहे. आम्हाला कबड आणायचं होतं मुलींसाठी. मुलींची कपडे आता दिवसेंदिवस जास्त होत आहे, दोघींची कपड्यांसाठी कबड नव्हतं, तर म्हटलं आज घेऊन यावं. तर जाऊन फायनली कबड विकत आणलेलं आहे. लिंबोणीचे लिंब पिकायला लागलेले आहेत आणि खूप सारे लिंब लागलेत यावर्षी त्याला. फुलांच्या झाडाला पण छान कळ्या लागल्या, त्यामुळे दिवाळीपर्यंत फुलं उमलतील. टोमॅटोला पण चांगले चांगले टोमॅटो लाल झालेले दिसत आहेत. मी चहा बिस्किट नसतं खायचं. आई ग डॅडी मम्मी आई ग. होय, आई ग झालं का? खा आता बिस्किट. प्रश्न विचारलं की आई ग. तुम्ही कसं केलं हे? ऐक्यात कसं टाकलं सामान? डोक्यावर घेऊन टाकलं. I'm speechless. So I don't know what to say. कपाट. आणि आम्हाला आधी हे घरी सोडलं यांनी आणि मग स्वतः जाऊन घेऊन आलेत. डिकीत आमचे सीट खाली पाडावं लागले त्यासाठी. आता हे वरती घेऊन जायचा मोठा टास्क आहे वरती. आता हे बॉक्सेस इथेच ओपन करणार आम्ही आणि मग त्यातलं एक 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 करून सामान वरती घेऊन जाणार आहे. फ्रेंड्स, लाईट लागलेले आहे दिवाळीसाठी. बाहेरून ज्या खिडकीला लावते दरवर्षी त्या लावून झालेल्या आहेत. आता आकाश कंदील लावायचा आणि मग बाकीच्या स्टेअर्सवर वगैरे लाईट्स लावायच्यात. तर हे आत्ताचं मेन काम झालेलं आहे. आत्ता लाईट लागलाय की सगळ्यांना, म्हणजे की सगळ्यांना असं उत्सुकता लागते दिवाळीची आणि जाणवतं की दिवाळी येत आहे. आणि येथे मी टीव्हीच्या मागे पण LED लाईट लावलेली आहे, त्यामुळं कलर चेंज होत आहे. टीव्ही पाहताना रात्री मस्त दिसते की वेगवेगळ्या कलरमध्ये टीव्ही. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि मी रात्रीच्या स्वयंपाकाला लागले ना. आता बनवते भरलेली भेंडी. तर भेंडी मी कट करायला घेतली आहे. मी आता पटपट स्वयंपाक आवरून घेणार आहे, म्हणजे मग यांना मदत करता येईल मला जाऊन.
काल मला खूप कवळ्या भेंड्या भेटल्या इंडियन स्टोअरमध्ये, तर मी अर्ध्या भेंडीची भाजी बनवली होती, कट करून नॉर्मल आपण कांदा घालून करतो ती, आणि थोडेसे भेंडी अशा बारीक असतात त्या ठेवल्या होत्या शिल्लक. आमच्या यांना खूप आवडते भरलेली भेंडी, त्यामुळे आता भरलेली भेंडी बनवते मी. भरली भेंडी झालेली आहे तयार. आता वरण झालेलं आहे, पोळ्या करून घेते पटकन. आणि आता मी बनवते मुळ्याची कोशिंबीर. तर इथे जिरे, मोहरी आणि हिंग वगैरे टाकून, मिरची टाकून त्याची फोडणी बनवलेली आहे. त्याच्यात थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. कशी झाली मुळ्याची कोशिंबीर? आम्ही सुरुवात केली आहे डिनर करायला. मुलींचं जेवण झालं आहे आणि आता मी जेवतोय. मुळ्याची कोशिंबीर पण छान झालेली आहे, भरलेली भेंडी आणि सकाळची राहिलेली भरलेली मिरची. असं आमचा आजचा डिनर आहे. A few moments later. डिनर झालाय आणि आता आम्ही एक एक करून सामानवरती घेऊन चाललो आहोत. बॉक्सेस खालीच ओपन केलेले आहेत आणि त्यातील एक एक दोन दोन पार्ट्स आम्ही वरती घेऊन चाललेलो आहोत. संपूर्ण कपाटाचं सामान वरती घेऊन आलो आम्ही. हे ओपन केलं होते बॉक्स आणि त्यातलं हे सगळं सामान घेऊन आलो. आता 9 वाजत आलेत आणि अजून मुलींना झोपवायचे. त्यानंतर हा सारा प्रोग्राम सुरू होणार आहे आमचा. बघूया, पॉसिबल झालं तर आता, नाही तर मग उद्या करूया. The next day. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. नेक्स्ट मॉर्निंग झालेली आहे आणि आज गरमागरम पनीर पराठ्यांचा ब्रेकफास्ट आहे. आणि फायनली हे कबड बनवून तयार झालेलं आहे. तर झालेला आहे कपाट रेडी तयार करून. आणि आयक्यामधून गोष्टी घेऊन येतो तेव्हा हीच एक आपल्याला गोष्ट करावी लागते की आणलेले प्रत्येक फर्निचरला तुम्हाला जॉईन करावं लागतं स्वतःला. आणि आमच्या घरात खूप म्हणजे बऱ्यापैकी सगळं सामान आयक्यामधीलच आहे. त्यामुळं जेव्हा आम्ही नेदरलँड्समध्ये आलो होतो सुरुवातीला, तेव्हा आयक्यामधून जाऊन सगळं फर्निचर आणलेलं, एक एक गोष्ट जशी लागेल तशी, आणि तिला आम्ही दोघांनी जॉईंट केलेलं. त्यामुळे प्रत्येक कोपऱ्यामध्ये किंवा घरातील प्रत्येक गोष्टीला आमचा हात लागलेला आहे, तिला बनवलेला आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक वेगळीच अटॅचमेंट आहे त्या प्रत्येक गोष्टीबद्दल. आणि छान वाटतं जेव्हा आपण स्वतः जॉईन करून तयार करतो ती गोष्ट आणि घरात नटवतो, सजवतो, तर त्याला एक छान रंगरूप येतं. तर आजचा पण आमचा दिवस हा कपाट बनवण्यातच अर्धा दिवस गेला. त्यानंतर विंडो वगैरे क्लीन करायला आले होते लोक, त्यांच्याकडून ते क्लीन वगैरे करून घेतलं. तर अशा प्रकारे 2 दिवसाचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला. आय होप तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.